प्रिय विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश ट्युटोरियल्स बाय देशमुख सर या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ऑन सीइंग प्लीज या लेसनमधील पार्ट 1 हा संपवलेला आहे. आता आपण पार्ट 2 कडे वाटचाल करतो आहे. आपण वाचायला सुरुवात करणार आहोत, पण नेहमीप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडे आपलं स्वतःचं एक पुस्तक, एक नोटबुक आणि पेन पेन्सिल असायला हवी. मित्रांनो, आपण वाचायला सुरुवात करू. I should like to feature in this connection my friend the polite conductor. लेखक आपल्याला असं सांगतोय की त्याला एका पोलाइट कंडक्टर विषयी माहिती सांगायला नक्कीच आवडणार आहे. By this discriminating title, I do not intend to suggest a rebuke to the conductor generally. परंतु हे जे शीर्षक या ठिकाणी लेखकाने वर वापरलेलं आहे, कोणतं शीर्षक विद्यार्थी मित्रांनो? पोलाइट कंडक्टर. हे पोलाइट कंडक्टर असं शीर्षक कुठल्याही प्रकारे कंडक्टर्स या लोकांविषयी सापत्य भाव किंवा भेदभाव दर्शवणारं नसून किंवा त्यांना हा टोमणा मारलेला नसून खरोखरच अशा एका चांगल्या अनुभवाविषयी लेखक आपल्याला इथे बोलणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सोबतच नेहमीप्रमाणे नवीन शब्द आणि त्यांचे अर्थ पाहत पुढे जाणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यात पहिला शब्द आलेला आहे डिस्क्रिमिनेटिंग. याचा अर्थ सापत्य भाव दर्शवणारे, भेदभाव दर्शवणारे. दुसरा शब्द आपण विचारात घेऊ, रिब्यूक. रिब्यूक याचा अर्थ टोमणा मारणे. इंटेंड टू हा तिसरा शब्द आलेला आहे. आय डू नॉट इंटेंड याचा अर्थ लेखक म्हणतो कुठलाही हेतू नाही. इंटेंड टूचा अर्थ आहे हेतू असणे. ऑन द कॉन्ट्ररी. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन शब्द आलेला आहे. ऑन द कॉन्ट्ररी याचा अर्थ उलट पक्षी. आय एम डिस्पोज टू थिंक दॅट देर आर फ्यू क्लासेस ऑफ मेन हू कम थ्रू द ऑर्डियल ऑफ अ व्हेरी ट्राईंग कॉलिंग बेटर दॅन बस कंडक्टर्स डू. या बस कंडक्टरचा व्यवसाय जसा आहे त्यापेक्षाही अधिक वेगळ्या प्रकारचे कठीण सत्वपरीक्षा देणारे अनुभव घेणारे लोक काही व्यवसायांमध्ये त्या ठिकाणी काम करत असतात. याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो, लेखकाला हे सांगायचं आहे की बस कंडक्टर एक प्रकारे सत्वपरीक्षा देणारा अशा प्रकारचा व्यवसाय तिथे करत असतात. हिअर अँड देअर यू विल मीट अन अनप्लीझंट स्पेसिमन. या बस कंडक्टर संदर्भातला आपला जो अनुभव आहे, कुठे ना कुठे आपल्याला अशा प्रकारचे वाईट अनुभव, सुखद नसणारे अनुभव हे येत असतात. बस कंडक्टर संदर्भामध्ये हू रिगार्ड्स द पॅसेंजर ॲज इज नॅचरल एनिमी. आणि असे हे जे बस कंडक्टर असतात, हे बस कंडक्टर प्रवाशांना त्या ठिकाणी आपले जणू काही ते नैसर्गिक शत्रू आहेत असं मानूनच त्यांच्याशी वर्तन किंवा वागणूक करत असतात. ॲज अ क्रिएचर्स हुज चीफ पर्पज ऑन द बस इज टू चीट हिम. अशा सगळ्या बस कंडक्टरला असं वाटत असतं की हे प्रवासी म्हणजे जणू काही आपल्याला केवळ टू चीट म्हणजे फसवण्याकरताच बसमध्ये बसलेले आहेत की काय. अँड हू कॅन ओनली बी केप्ट रिझनेबली ऑनेस्ट. आणि अशा सगळ्या प्रवाशांना जर आपल्याला प्रामाणिकपणे वर्तन त्यांच्याकडून करवून आणायचं असेल तर बाय अ लाऊड व्हॉइस अँड ॲन ॲग्रेसिव्ह मॅनर. हे वर्तन केवळ त्या ठिकाणी आक्रमक शैली किंवा मोठ्या आवाजाने आपण बोललो तरच हे प्रवासी प्रामाणिकपणे वागणार आहेत असं ह्या बस कंडक्टरला वाटत असतं. बट धिस टाईप इज रेअरर दॅन इट यूज टू बी. परंतु मित्रांनो, अर्थातच अशा प्रकारचे जे कंडक्टर आहेत, हे जे लेखकाला सांगायचे आहेत ते त्या ठिकाणी नक्कीच दुर्मिळ आहेत. रेअरचा अर्थ आहे मित्रांनो दुर्मिळ. आय फॅन्सी द पब्लिक ओज मच टू अंडरग्राऊंड रेल्वे कंपनी. लेखक म्हणतो की मी अशी कल्पना करतो. टू फॅन्सी याचा अर्थ आहे मित्रांनो कल्पना करणे. पब्लिक ओज मच टू द अंडरग्राऊंड रेल्वे कंपनी. या ठिकाणी लेखक अंडरग्राऊंड रेल्वे कंपनी ही एक वाहतूक करणारी म्हणजे प्रवाशांना वाहतूक देणारी अशा प्रकारची एक कंपनी आहे. विच ऑल्सो रन्स बसेस फॉर इन्सिस्टिंग ऑन अ सर्टन स्टँडर्ड. ही कंपनी त्या ठिकाणी बस चालवते
आणि प्रवाशांना सेवा देते, जी अतिशय उत्कृष्ट कंपनी आहे. फॉर इन्सिस्टिंग ऑन सर्टन स्टँडर्ड ऑफ सिव्हिलिटी इन इट्स सर्वंट्स. आणि या कंपनीचं असं एक वैशिष्ट्य आहे की ही कंपनी आपल्या कर्मचाऱ्यांना उत्तम प्रकारचं सौजन्यशील असं वर्तन करण्यासाठी प्रसिद्ध आहे. इन डुईंग धिस इट नॉट ओनली मेक्स थिंग्स प्लीजंट फॉर ट्रॅव्हलिंग पब्लिक. आणि अशा प्रकारचं सौजन्यशील वर्तन करत असताना केवळ या प्रवाशांना सुखद अनुभव यावेत एवढाच त्यांचा हेतू नाही, बट परफॉर्म्स अन इम्पॉर्टंट सोशल सर्व्हिस. ही कंपनी त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची सामाजिक सेवा देण्याचं कामसुद्धा करताना आपल्याला दिसून येते. It is not therefore with any feeling of unfriendliness to the conductor as a class that I pay tribute to a particular member of that class. म्हणूनच मित्रांनो, लेखक आपल्याला असं सांगतो आहे की ह्या बस कंडक्टर संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारच्या बरोबर शत्रुत्वाच्या भावना नसण्याच्या संदर्भामध्ये लेखक आपल्याला एक माहिती सांगू इच्छितो. या वर्गातला म्हणजे बस कंडक्टर या वर्गातला अशा एका व्यक्तीविषयी लेखक आपल्याला आज माहिती सांगणार आहे, ज्याला तो सलाम करतो. हा अनुभव आपण या ठिकाणी शेअर करणार आहोत. I first become conscious of his existence one day. अशा प्रकारच्या एका चांगल्या कंडक्टर संदर्भामध्ये लेखक म्हणतो, मला जाणीव झाली जेव्हा लेखक एक दिवस प्रवास करण्यासाठी बाहेर पडतो. One day when I jumped onto a bus and found that I had left home without any money in my pocket. काय अनुभव असतो हो लेखकाचा? लेखक असं सांगतोय की जेव्हा तो प्रवासासाठी एक दिवस बाहेर पडतो तेव्हा त्याच्या असं लक्षात येतं की आपल्या खिशामध्ये पैशाचं पाकिट आपण घेतलेलं नाही. बरोबर. एव्हरीवन हॅज हॅड एक्सपिरियन्स अँड नोज द फिलिंग. मित्रांनो, अशा प्रकारचा अनुभव त्या ठिकाणी आपल्यापैकी बऱ्याच जणांना येतो आणि अशा वेळी कोणत्या प्रकारच्या भावना आपल्या मनामध्ये निर्माण होतात हे आपण पाहिलेलं आहे. The mixed feeling which discovery arouses. You are annoyed because you look like a fool at the best and like a knave at the worst. मित्रांनो, ह्या अशा प्रकारच्या चित्रविचित्र भावना अशा संदर्भामध्ये का निर्माण होतात? आपल्यालाच असं वाटतं की आपण एक अतिशय मूर्ख व्यक्ती आहोत, किंवा वाईट विचार जर केला तर एक अतिशय बदमाश व्यक्ती आहोत. अशा प्रकारच्या भावना जेव्हा बसमध्ये प्रवास करताना खिशात पैसे नसतील तेव्हा आपल्या मनामध्ये निर्माण होतात. मित्रांनो, या ठिकाणी नेव शब्द आलेला आहे, त्याचा अर्थ काय होतो? बदमाश. बरोबर. You would not be at all surprised if the conductor eyed you coldly as much as to say, yes, I know that stale old trick. अशा प्रकारे जेव्हा आपण कंडक्टरला सांगतो की माझ्याकडे बस प्रवासासाठी पैसे नाही, तेव्हा हे बस कंडक्टर तुमच्याकडे कशा नजरेने बघतात? अशा नजरेने बघतात जणू काही तुम्ही ही अशा प्रकारची जुनीच युक्ती केलेली आहे फुकट प्रवास करण्याची, नाही का? किंवा माझ्याकडे पैसे नाहीत आणि मी पाकिट विसरलो आहे, असं कंडक्टर त्या ठिकाणी काय म्हणतो या संदर्भामध्ये? ही प्रवाशांची जणू काही जुनी युक्ती आहे. कशा करता? फुकट प्रवास करण्याकरता. नाव देन ऑफ यू गेट. अशा वेळी त्या ठिकाणी कंडक्टर काय करतात? अशा प्रवाशांना सांगतात की बाबा रे, तुझी ही जुनीच युक्ती आहे आणि तू आता ताबडतोब बसच्या खाली त्या ठिकाणी उतरून जा. बरोबर आहे. Even if the conductor is a good fellow and lets you down easily, you are faced with the necessity of going back and the inconvenience perhaps of missing your train or your engagement. या अनुभवामध्ये समजा तो कंडक्टर थोडा भला माणूस जर असेल, गुड फेलोचा अर्थ आहे भला माणूस जर असेल, तर तो तुम्हाला ताबडतोब बसच्या खाली उतरवून देईल आणि फक्त तुम्हाला यात एकाच गोष्टीची इनकन्व्हेनियन्स म्हणजे गैरसोय
गैरसोय होणार आहे. कदाचित तुमची ट्रेन मिस होऊ शकेल किंवा तुम्ही जी काही मीटिंग ठरवलेली आहे तीही पण मिस होऊ शकेल. हॅव्हिंग सर्च माय पॉकेट्स इन व्हेन फॉर स्ट्रे कॉपर्स अँड हॅव्हिंग फाउंड आय वॉज अटरली पेनीलेस, आय टोल्ड द कंडक्टर विथ ॲज ऑनेस्ट अ फेस ॲज आय कुड अझ्युम दॅट आय कुडंट पे द फेअर. मित्रांनो, लेखक सांगतोय की अशा वेळी त्या ठिकाणी लेखकाने आपलं पॉकेट म्हणजे खिसा हा पूर्णपणे तपासून घेतला की एखादं कुठलं नाणं आपल्या खिशामध्ये सापडतं का, जे आपण बसचं भाडं म्हणून कंडक्टरला देऊ शकू. स्ट्रे कॉपर्सचा अर्थ काय? कुठेतरी खिशात पडलेलं एखादं नाणं. अँड हॅव्हिंग फाउंड आय वॉज अटरली पेनीलेस. लेखकाने असा प्रयत्न केल्यावर लेखकाच्या असं लक्षात आलं की तो पूर्णपणे एकही पैसा त्याच्या खिशामध्ये त्या ठिकाणी नाही. पेनीलेस, पेनी म्हणजे काय? एखादं नाणं. पेनीलेस म्हणजे कुठल्याही एखाद्या नाण्याशिवाय. आय टोल्ड द कंडक्टर विथ ॲज ऑनेस्ट अ फेस ॲज आय कुड अझ्युम. आणि मी त्या ठिकाणी कंडक्टरला चेहऱ्यावरती अतिशय प्रामाणिकपणाचे भाव, शक्य तितके प्रामाणिकपणाचे भाव आणत सांगितलं की माझ्याकडे अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे तिकीट तुम्हाला देण्यासाठी पैसा नाही. आय कुडंट पे द फेअर. मी तुम्हाला तिकीट देऊ शकत नाही. अँड मस्ट गो बॅक फॉर मनी. आणि पैसे आणण्याकरता मला घरी परत जावं लागणार आहे. ओ यू नीडंट गेट ऑफ, दॅट्स ऑल राईट सेड ही. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या कंडक्टरनी मला काय म्हटलं की नाही नाही थांबा, तुम्हाला असं घरी जाण्याची किंवा बसमधून खाली उतरण्याची आवश्यकता नाही. ऑल राईट सेड आय. त्यावरती लेखक म्हणतो ठीक आहे, बट आय हॅवंट अ कॉपर ऑन मी. आणि लेखक त्या कंडक्टरला प्रामाणिकपणे सांगतो की त्याच्याकडे देण्यासाठी पैसे नाही. ओ आय विल बुक यू थ्रू, ही रिप्लाइड. आणि अशावेळी त्या ठिकाणी तो बस कंडक्टर काय सांगतो की मी तुमचं तिकीट बुक करणार आहे, तुम्ही काळजी करू नका. वेअर वुड दे वॉन्ट टू गो, नाही का. लेखकाला हा कंडक्टर विचारतो की तुम्हाला नेमकं कुठे जायचं आहे. अँड ही हँडल हिज बंडल ऑफ तिकीट विथ द एअर ऑफ अ मॅन हू वॉज प्रिपेअर्ड टू गिव्ह मी अ तिकीट फॉर एनीवेअर फ्रॉम बँक टू हाँगकाँग, नाही का. विद्यार्थी मित्रांनो, असं म्हटल्यावरती की तुम्हाला कुठे जायचं आहे, त्यानंतर त्यांनी अशा पद्धतीनं आपल्या तिकिटाची ती पिशवी किंवा बॅग हाताळली जणू काही हा कंडक्टर मला अगदी हाँगकाँगचं सुद्धा तिकीट द्यायला तयार आहे की काय, नाही का. म्हणजे याचा अर्थ त्याच्या वागण्यामध्ये एवढी सहजता होती, नाही का. लेखकाला हा विश्वास बसत नव्हता की खरोखरच आपल्याला हा पैसे नसतानाही तिकीट देणार आहे आणि तिकीट म्हणजे अगदी कुठलंही तिकीट द्यायला तयार आहे. असं जेव्हा लेखकाला लक्षात आलं तेव्हा खरं तर पहिले लेखकाचा त्याच्या कृतीवरती विश्वास बसत नव्हता. आय सेड इट वॉज व्हेरी काइंड ऑफ हिम अँड टोल्ड हिम वेअर आय वॉन्टेड टू गो. आणि मी त्याला सगळं त्याचं वर्तन बघून हे सांगितलं की मला खरंच कुठे जायचं आहे. अँड ॲज ही गेव मी द तिकीट आय सेड, बट वेअर शाल आय सेंड द फेअर. ते तिकीट घेतल्यावरती लेखक असं म्हणतो की मी त्याला मोठ्या आदराने विचारलं की आता ह्या तिकिटाचे जे पैसे आहेत, जे भाडं आहे, मी तुम्हाला कुठे पाठवू. ओ यू विल सी मी सम डे, ऑल राईट. आणि तो मोठ्या मनाने मला सांगतो की अहो काही चिंता करू नका, कुठल्या तरी एखाद्या दिवशी याच मार्गावरती पुन्हा आपली कधीतरी भेट होईल, तेव्हा तुम्ही मला हे तिकिटाचे पैसे परत करू शकता. ओ यू विल सी मी सम डे, ऑल राईट, ही सेड cheerfully. He turned to go, and then luckily my fingers, still wandering in the corner of my pockets, lighted on a shilling and the account was squared. पण सुदैवाने माझे बोट जे माझ्या खिशामध्ये त्या ठिकाणी अजूनही कुठलं तरी नाणं सापडतं का बघत होते, त्यांना त्या ठिकाणी एक शिलिंग सापडतो आणि सगळा हिशोब त्या ठिकाणी चुकता होतो. But that fact did not lessen the glow of pleasure which so good-natured an action had given me. परंतु जरी मी त्या तिकिटाचे पैसे चुकते केले असले तरी पण हा जो एका सुस्वभावी माणसाविषयीचा अनुभव मला आलेला असतो, तो त्या अनुभवाचं महत्त्व नक्कीच कमी करणारं नसतं.
A few days after, my most sensitive toe was trampled on rather heavily as I sat reading on the top of a bus. पुढे एकदा जेव्हा लेखक त्या ठिकाणी बसमधून प्रवास करत होता आणि वरच्या मजल्यावरती वाचत बसला होता, अचानक त्याचा पाय तुडवल्या गेला. ट्रॅम्पल्डचा अर्थ आहे मित्रांनो क्रश्ड अंडर फीट, म्हणजे पायाखाली तुडवला जाणे. आय लुक्ड अप विथ सम अँगर, लेखकाने थोड्या रागाने वर पाहिले. अँड मोर ॲगोनी सॉ माय फ्रेंड ऑफ अ चिअरफुल कॉन्टेनन्स. खरं तर लेखकाला खूप रागही आला होता आणि त्याला वेदनाही झाल्या होत्या. पण जेव्हा लेखक वर पाहतो तेव्हा त्याला ती त्याच्या मित्राची प्रसन्न मुद्रा दिसते. सॉरी सर, ही सेड. आय नो दीज आर heavy boots. Got them because my own feet get trod on so much and now I am treading on other people's. तो जो कंडक्टर असतो तो लेखकाला त्या ठिकाणी क्षमा मागतो आणि म्हणतो की हे जड बूट मी याकरता घेतले आहेत की लोक माझे पाय खूप वेळा तुडवतात आणि आज मी तुमचा पाय तुडवला आहे. तुम्हाला इजा तर झाली नाही ना? होप आय डिडंट हर्ट यू सर. ही हॅड हर्ट मी बट ही वॉज सो नाईस अबाउट इट. खरं तर लेखकाचा तो दुखरा पाय त्या ठिकाणी तुडवला गेला होता. लेखकाला इजा झालेली होती, परंतु त्याचं हे विचारणं इतकं सुखद होतं की लेखकाने आपली वेदना त्या ठिकाणी बाजूला ठेवली. आय ॲश्युअर्ड हिम ही हॅडंट. After this, I began to observe him whenever I boarded his bus and found a curious pleasure in the constant good nature of his bearing. लेखक म्हणतो तिथून पुढे जेव्हा कधी तो त्याच्या बसमध्ये चढला त्याला असं लक्षात आलं की हा जो व्यक्ती आहे, कंडक्टर आहे, याच्याकडे जणू काही चांगुलपणाचा मोठा साठा आहे असंच त्याच्या लक्षात आलं. He seemed to have an inexhaustible fund of patience and gift for making his passengers comfortable. लेखकाच्या असंही लक्षात आलं की याच्याकडे कधीही न संपणारा संयमाचा साठा आणि इतर आपल्या पॅसेंजर्सला प्रवास अधिकाधिक आरामदायी कसा करता येऊ शकेल याविषयीची जणू काही तजवीज तो करत असे. आय नोटीस दॅट if it was raining, he would run up the stairs to give someone the tip that there was room inside. लेखक पाहत असे, त्याला असं लक्षात यायचं की जेव्हा कधी बाहेर पाऊस पडायचा आणि हा कंडक्टर बाहेर उभ्या असणाऱ्या लोकांना जिन्यामध्ये येऊन सांगायचा की चढा लवकर आतमध्ये, या आत जागा आहे, अशी सूचना तो बाहेरच्या प्रवाशांना करत असे. विथ ओल्ड पीपल ही वॉज ॲज कन्सिडरेट ॲज अ सन. जे वयस्क आणि ज्येष्ठ लोक बाहेर असायचे किंवा बसमध्ये असायचे त्या लोकांना तो अगदी आपल्या मुलासारखी वागणूक देत असे. अँड विथ चिल्ड्रन ॲज अ सॉलिसिटस ॲज अ फादर. आणि लहान मुलं जर का असतील तर लहान मुलांना तो वडिलांच्या भावनेने त्या ठिकाणी वागवत असे. सॉलिसिटस केअरिंग ऑर कन्सर्न म्हणजे काळजी घेणे. वर एक शब्द आला मित्रांनो, इनएक्झॉस्टिबल, याचा अर्थ अमर्याद अशा प्रकारचा. He had evidently a peculiar warm place in his heart for young people. आणि तरुणांच्या बद्दल त्याच्या मनामध्ये विशेष एक जिव्हाळा त्या ठिकाणी होता. and always indulged in some merry jest with them. आणि अशी तरुण मंडळी जर का बसमध्ये असतील तर नेहमीच त्यांच्यासोबत तो हास्य विनोद करत असे. इफ ही हॅड अ ब्लाइंड मॅन ऑन बोर्ड. जर का त्याच्या बसमध्ये एखादी अंध व्यक्ती असेल, इट वॉज नॉट इनफ टू सेट हिम डाऊन सेफली ऑन द पेव्हमेंट. अशा अंध व्यक्तीला अगदी बसमधून खाली उतरेपर्यंत, फुटपाथवर नेऊन सोडेपर्यंत संबंधित व्यक्तीला तो मदत करत असे. ही वूड कॉल टू बिल इन फ्रंट ऑफ टू वेट व्हाईल he took him across the road, or
राऊंड द कॉर्नर. अगदी बसमधून खाली उतरवून रस्ता ओलांडेपर्यंत हा त्याची मदत करत असे. ऑर अदरवाईज सेफली ऑन हिज वे. इन शॉर्ट आय फाउंड दॅट ही irradiated such an atmosphere of good temper and kindliness that a journey with him was a lesson in natural courtesy and good manners. मित्रांनो, लेखक म्हणतो त्याच्या असं लक्षात आलं की त्याच्यासोबत प्रवास करणं याचा अर्थ त्याचा जो सुस्वभाव होता, गुड टेम्परचा अर्थ आहे सुस्वभाव, आणि काइंडलीनेसचा अर्थ आहे दयाळूपणा होता. या सगळ्या गोष्टींचे जणू काही तो आम्हाला धडे देत असे आणि त्या माध्यमातून आम्ही सहजपणे सौजन्यशील आणि चांगलं वर्तन कसं करायचं ह्याचा परिपाठ तो आमच्या पुढे त्या ठिकाणी ठेवत असे. इरॅडिएट शब्द आला आहे मित्रांनो, स्प्रेड ऑर प्रोड्यूस, बरोबर, प्रसार किंवा प्रचार करणे या अर्थाने संबंधित शब्द या ठिकाणी येतो आहे. व्हॉट स्ट्रक मी particularly was the ease with which he got through his work. आणखी लेखक म्हणतो एक गोष्ट मला त्याच्या संदर्भात अशी लक्षात आली की तो हे सगळं अगदी सहजपणे त्याचं काम करत असे. इफ बॅड मॅनर्स आर इन्फेक्शियस सो ऑल्सो आर गुड मॅनर्स. लेखक आपल्याला हे समजावून सांगतो आहे, जर वाईट वर्तन प्रकार याची एक प्रकारे लोकांमध्ये जर लागण होत असेल तर नक्कीच ह्या चांगल्या वर्तन प्रकारांचाही सुद्धा आपोआपच प्रसार आणि प्रचार होत राहतो. इफ वी एन्काउंटर इनसिव्हिलिटी मोस्ट ऑफ अस आर ॲप्ट टू बिकम अनसिव्हिल. जर आपल्यावरती कुणी एखाद्याने असौजन्यशीलतेचा वर्षाव केला असेल किंवा त्याची लागण झाली असेल तर आर ॲप टू बिकम अनसिव्हिल, आपण त्या ठिकाणी असौजन्यशील होतो किंवा असुसंस्कृत होतो. बट इट इज ॲन अनयुज्युअली अनकॉथ पर्सन हू कॅन बी डिसएग्रीएबल विथ सनी पीपल. या ठिकाणी अनकाउथचा अर्थ आलेला आहे मित्रांनो इम्पोलाइट, अनरिफाईंड याचा अर्थ नम्र नसणारा, उद्धट, असुसंस्कृत अशा अर्थाने संबंधित शब्द येतो आहे मित्रांनो. बघा परत एकदा आपण वाचू. बट इट इज ॲन अनयुज्युअली अनकॉथ पर्सन हू कॅन बी डिसएग्रीएबल विथ सनी पीपल. याचा अर्थ मित्रांनो एखादाच असा विरळा व्यक्ती असू शकेल की जो अशा चांगल्या लोकांच्या संपर्कात आला तरीही त्याला या चांगुलपणाची लागण होणार नाही. इट इज विथ द मॅनर्स ॲज विथ द वेदर. जसं वर्तनासंदर्भात आहे तसंच वातावरणासंदर्भात. नथिंग क्लिअर्स अप माय स्पिरिट लाईक अ फाईन डे सेड किड्स. जॉन किड्स नावाचा एक कवी आहे आणि तो कवी काय म्हणतो मित्रांनो, नथिंग क्लिअर्स अप माय स्पिरिट लाईक अ फाईन डे. एखादा स्वच्छ आणि सुंदर दिवस जर असेल तर तो मला त्या ठिकाणी चैतन्यमय करून टाकत असे. अँड अ चिअरफुल पर्सन descends on even the gloomiest of us with something of the benediction of a fine day. त्याचप्रमाणे एखादा प्रसन्न चित्ताचा व्यक्ती जर असेल तर तो उदास असणाऱ्या लोकांसाठी एक प्रकारे वरदान ठरतो. म्हणजे अशा उदास लोकांना नक्कीच प्रसन्न चित्त व्यक्ती हा आनंदी करीत असतो. And so it was always fine weather on the polite conductor's bus, and his own civility, his conciliatory address and good honored bearing infected his passengers. आणि काय होतं मित्रांनो, जसं चांगलं वातावरण आपल्याला प्रसन्न करण्यासाठी त्या ठिकाणी मदत करतं तसंच या अतिशय विनम्र असणाऱ्या बस कंडक्टरच्या बसमधील वातावरण, त्याची सौजन्यशीलता, त्याचं गुड ह्युमर्ड म्हणजे विनोदबुद्धी, या सगळ्याच गोष्टींची एक प्रकारे लागण म्हणजे त्याचा फैलाव हा त्याच्या पॅसेंजरमध्ये आपसूक म्हणजे आपोआपच होत असे. इन लाईटनिंग देअर स्पिरिट ही
लाईटन हिज ओन टास्क, आणि या बसमधल्या लोकांचं चित्त प्रसन्न करताना त्याचं कामही सुद्धा त्या ठिकाणी आनंददायी होत असे. हिज गेटी वॉज नॉट अ वेस्टफुल लक्झरी बट अ साऊंड इन्व्हेस्टमेंट, आणि ही जी आनंद पसरवण्याची कृती त्याच्याकडून त्या ठिकाणी होत असे तर ही त्याची गुंतवणूक मित्रांनो नक्कीच वाया न जाणारी, अशा प्रकारची कायम आनंदाचा फैलाव करणारी अशा स्वरूपाची होती असं आपल्या लक्षात येतं. आय हॅव मिस्ड हिम फ्रॉम माय बस रूट ऑफ लेट. आता अलीकडे कदाचित माझ्या संपर्कामध्ये तो बस कंडक्टर नसेल, म्हणजे मी ज्या बसमधून प्रवास करतो त्या बसमधून माझी आणि त्याची भेट होत नसेल. But I hope that only means that he has carried his sunshine on to another road. परंतु ज्याही रस्त्याने हा कंडक्टर त्या ठिकाणी जात असेल तो आपल्या प्रसन्नतेचा फैलाव नक्कीच त्या रस्त्यावरती करत असणार. It cannot be too widely diffused in a rather drab वर्ल्ड. ह्या कंटाळवाण्या आणि निरस जगामध्ये नक्कीच त्याचं हे सौजन्यशील वर्तन एवढ्यात नाहीसं होणार नाही. अँड आय मेक नो ॲपॉलॉजीज फॉर रायटिंग अ पॅनेजिरिक ऑन ॲन अननोन बस कंडक्टर. आणि मित्रांनो, लेखक असं म्हणतो की मला नक्कीच त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे क्षमा मागण्याचं कारण नाही जर का मी अशा विनम्र बस कंडक्टरवरती एखादं भाषण किंवा लिखाण करत असेल तर. इफ वर्ड्सवर्थ कुड गॅदर लेसन्स ऑफ विजडम, जर विल्यम वर्ड्सवर्थ सारखा महान कवी त्या ठिकाणी गरीब असणाऱ्या, लिची गोळा करणाऱ्या मजुरांवरती लिखाण करू शकतो आणि चांगल्या प्रकारच्या वर्तनाचा धडा हा लोकांना जर देऊ शकतो, wisdom from the poor leech gatherer on the lonely moor, I see no reason why lesser people should not take lessons in conduct from one who shows how a very modest calling may be dignified by good temper and kindly feeling. नक्कीच या कंडक्टरकडून सुद्धा अशाच प्रकारे चांगल्या नम्रतेच्या वर्तनाचे धडे हे लोक नक्कीच घेणार याची लेखकाला खात्री आहे. इट इज अ मॅटर ऑफ जनरल ॲग्रीमेंट दॅट द वॉर हॅज हॅड अ चिलिंग इफेक्ट ऑन दोज लिटिल एव्हरीडे सिव्हिलिटीज ऑफ बिहेवियर दॅट स्वीटन द जनरल एअर. लेखक त्या ठिकाणी एका बाबतीमध्ये आपल्याला असं विचारतो की आपण नक्कीच एका बाबतीत सहमत असू की अलीकडे झालेल्या युद्धांनी त्या ठिकाणी आपल्या सौजन्यशीलतेवरती बाधा निर्माण केलेली आहे आणि जे एक गोड असं सर्वदूर वातावरण होतं ते त्या ठिकाणी कलुषित करून टाकलेलं आहे. वी मस्ट गेट दोज सिव्हिलिटीज बॅक. आता ही सौजन्यशीलता जी युद्धाने नाहीशी केलेली आहे ती नक्कीच आपण परत मिळवली पाहिजे. इफ वी आर टू मेक लाईफ काइंडली अँड टॉलरेबल फॉर इच अदर, जर का आपलं जीवन आपल्या सगळ्यांनाच त्या ठिकाणी सहन करण्यासारखं म्हणजे सोसता येईल अशासारखं जर निर्माण करायचं असेल तर आपल्याला हे करावंच लागेल. वी कॅनॉट गेट देम बॅक बाय इनहोकिंग द लॉ. आणि अशा प्रकारे सौजन्यशीलतेचा प्रसार आणि प्रचार मित्रांनो आपण नक्कीच कायद्याच्या माध्यमातून कदाचित करू शकणार नाही. The policeman is a necessary symbol and the law is a necessary institution for a society that is still some. मित्रांनो, पोलीस किंवा कायदा आणि ह्या ज्या संस्था आहेत ह्या अलीकडच्या समाजासाठी आजही जरी आवश्यक असल्या तरीही व्हॉट लोअर दॅन द एंजल्स. परंतु मित्रांनो, ह्या ज्या संस्था आहेत त्या त्यांचं काम करत राहतील, परंतु त्या ठिकाणी आपल्याला या सौजन्यशीलतेचं महत्त्व लक्षात घ्यावंच लागेल. बट द लॉ कॅन ओन्ली प्रोटेक्ट अस अगेन्स्ट मटेरियल अटॅक. आपल्यावरती होणाऱ्या शारीरिक हल्ल्यापासून कदाचित हा कायदा आपलं संरक्षण करेलही. नॉर विल द लिफ्टमॅन्स वे ऑफ मीटिंग मोरल अफफ्रंट बाय फिजिकल व्हायलन्स हेल्प अस
टू रिस्टोअर द सिव्हिलिटी. परंतु ज्या पद्धतीनं त्या लिफ्टमननी आपला जो नैतिक अपमान उपमर्द झालेला आहे त्याचा बदला शारीरिक हल्ला करून घेतला, हे मात्र नक्कीच योग्य नाही. आय सजेस्ट टू हिम, लेखक म्हणतो त्या लिफ्टमनला मला असं सुचवावंसं वाटतं दॅट ही वूड हॅव हॅड अ मोर सटल अँड इफेक्टिव्ह रिव्हेंज इफ ही हॅड ट्रीटेड द जेंटलमन हू वूड नॉट से प्लीज विथ एलॅबरेट पोलाइटनेस. नाही का, लेखकाने त्या लिफ्टमनला एक चांगल्या प्रकारचा सल्ला दिला आहे. तो म्हणतो की त्या लिफ्टमननी शारीरिक हल्ला करण्याच्या ऐवजी योग्य पद्धतीने सुसंस्कृत असं वर्तन करून जर का त्या माणसाला समज दिली असती तर नक्कीच त्याचा फायदा अधिक झाला असता. ही वूड हॅव हॅड द विक्टरी नॉट ओन्ली ओव्हर द बूर बट ओव्हर हिमसेल्फ. नाही का, त्या लिफ्टमननी त्या ठिकाणी मोठा विजय मिळवला असता. विजय कुणावर मित्रांनो? हा विजय त्या उद्धट माणसावरती नाही, हा विजय स्वतःवर त्यांनी मिळवला असता. बट ओव्हर हिमसेल्फ अँड दॅट इज द विक्टरी दॅट काउंट्स. आणि हा असा स्वतःवर मिळवलेला विजय हा अतिशय महत्त्वपूर्ण असतो मित्रांनो. या ठिकाणी बूर एक शब्द आला आहे, त्याचा अर्थ अ रूड इनसेन्सिटिव्ह पर्सन, म्हणजे उद्धट किंवा असौजन्यशील व्यक्ती. द पोलाइट मॅन मे लूज द मटेरियल ॲडव्हान्टेज. कदाचित त्या ठिकाणी एखादा विनम्र व्यक्ती हा भौतिक फायदा हा गमावून बसेल किंवा त्याला तो होणार नाही. बट ही ऑलवेज हॅज द स्पिरिच्युअल विक्टरी. परंतु असा व्यक्ती त्या ठिकाणी नक्कीच एक आध्यात्मिक विजय मिळवणारा असतो. आय कमेंड टू लिफ्टमॅन अ स्टोरी ऑफ चेस्टरफील्ड. लेखक म्हणतो की त्या लिफ्टमनला मला चेस्टरफील्डची कथा नक्कीच सांगावीशी वाटते आहे. मित्रांनो, हा चेस्टरफील्ड बरोबर 1694 ते 1773 या काळामध्ये इंग्लंडमध्ये झालेला एक चांगल्या दर्जाचा राजकारणी आणि लेखक होता. त्याचे एक उदाहरण या लिफ्टमनला तो देतो. काय म्हणतो या उदाहरणामध्ये बघा, इन हिज टाईम द लंडन स्ट्रीट्स वेअर विदाऊट पेवमेंट्स ऑफ टुडे. या चेस्टरफील्डच्या काळामध्ये लंडनमधील रस्ते थोडे अरुंद होते आणि त्यावरती पेवमेंट्स म्हणजे फुटपाथ नव्हते. अँड द मॅन हू टूक द वॉल हॅड द ड्रायस्ट फुटिंग. आणि जो व्यक्ती त्या ठिकाणी त्या रस्त्याच्या कडेने असणाऱ्या भिंतीला लागून चालत असे तर त्याला त्या ठिकाणी कोरडा रस्ता मिळायचा. तर असाच एक प्रसंग या चेस्टरफील्डच्या बाबतीत लेखक सांगतो आहे. तो म्हणतो, आय नेव्हर गिव्ह द वॉल टू द स्काउंड्रल सेड मॅन हू मेड चेस्टरफील्ड वन डे इन द स्ट्रीट. या चेस्टरफील्डला एक दिवस रस्त्यामध्ये एक माणूस भेटतो आणि तो अतिशय उद्धटपणे वागत असं म्हणतो की मी अशा लोकांना हा कोरडा रस्ता कधीच देत नाही. सेड मॅन हू मेड चेस्टरफील्ड वन डे इन द स्ट्रीट आय ऑलवेज डू सेड चेस्टरफील्ड. या उलट चेस्टरफील्ड मात्र बाजूला थांबून काय म्हणतो, मी मात्र नेहमीच अशा लोकांना कोरडा रस्ता देतो. स्टेपिंग विथ अ बो इन टू द रोड. आणि खाली वाकून विनम्रपणे तो बाजूला सरकतो. आय होप द लिफ्ट मॅन विल ॲग्री दॅट हिज रिव्हेंज वॉज मच मोर स्वीट दॅन इफ ही हॅड फ्लंग द फेलो इन टू द मड. म्हणून लेखक हे समजावून सांगतो आहे की त्या लिफ्टमननी जर त्या पॅसेंजरला असा चिखलात तुडवण्याच्या ऐवजी जर अशा पद्धतीने सौजन्यशीलतेचा धडा दिला असता तर त्याचा हा बदला अधिक समर्पक राहिला असता, असं तो त्या ठिकाणी सांगतो आहे. मित्रांनो, ऑल्फ्रेड जॉर्ज गार्डिनर यांनी या ठिकाणी आपल्याला हा सुंदर धडा आपल्याकरता या ठिकाणी लिहिलेला आहे. नक्कीच या धड्यातून आवश्यक असा बोध आपण सगळेच विद्यार्थी मित्र घेणार आहोत. हे धडे मित्रांनो केवळ परीक्षेसाठी आहेत म्हणून वाचायचे नाहीत. या धड्यांच्या माध्यमातून जस्ट वी हॅव टू गॅदर गुड लेसन्स. द लेसन्स विल बी सर्टनली युजफुल इन अवर डे टू डे लाईफ. नाही का, म्हणूनच या अशा प्रकारचे धडे वाचून त्यावरती आपण चिंतन मनन हे नक्कीच मित्रांनो केलं पाहिजे.
मित्रांनो, आपण या ठिकाणी थांबणार आहोत आणि इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण असं एक काम करणार आहोत की या धड्यांवरती आलेले जे क्वेश्चन सेट्स आहेत ते क्वेश्चन सेटचीही पण एक सिरीज व्हिडिओची बनवणार आहोत. बरोबर मित्रांनो, त्याकरता तुम्हाला हे असे येणारे व्हिडिओ सातत्याने बघावे लागणार आहेत. तोपर्यंत थँक्यू, सी यू, बाय.